मी भगवान बाबाला सगळं घातलं आहे की पुढच्या वर्षीचा दसरा मेळावा भगवान गडाच्या पायथ्याला झाला पाहिजे ही ताकद तुम्ही द्यायची. बाळासाहेब, आज दसरा मेळाव्याच्या निमित्ताने तुम्ही मोठी चॉपर्सनी भगवान गडावर आलेले आहात, काय भावना आहेत आज दसऱ्याच्या दिवशी? भगवान बाबाने हा दसरा मेळावा सुरू केलेला आहे, ही एक परंपरा आहे आणि ही परंपरा वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. कधी शिलांगण खेळून, कधी भाषण करून, कधी ढोल ताशाच्या ह्याच्यामध्ये, कधी कधी भजनाच्या ह्याच्यामध्ये अनेक प्रकारे हा दसरा मेळावा साजरा केला जातो. मध्ये काही दिवस दसरा मेळावा खंडित झाला होता, परंतु भगवान बाबांनी जी परंपरा चालू केली ती परंपरा कायम टिकवण्याचं काम आम्ही सगळे भक्तगण करतो. आणि आज या भगवानगडावर मी एक भगवान बाबाचा भक्त म्हणून आलो आहे, याच्यात कुठल्याही प्रकारचा म्हणजे सवाल नाही. आणि प्रश्न राहिला, सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत, रात्रीच्या 12 वाजेपर्यंत एवढीच गर्दी कंटिन्यू जाणं येणं असतं, भगवानगडावरची गर्दी थोडी बी कमी झालेली नाही. नामदेव शास्त्री हे गडाचे मठाधिपती आहेत, त्यांनी राजकीय भाषणाला या ठिकाणी बंदी घातलेली आहे. तुम्ही पण राजकीय नेते आहात, कसं पाहता या निर्णयाकडं? मी या गडावर येताना, मी भगवान बाबाचा भक्त आहे म्हणून मी गडावर येतो. पक्षाचे जोडे भगवान गडाच्या खाली असतात, त्यामुळं गडावर येताना कोणत्याही पक्षाचं नाव घेत नाही मी आणि कुठल्याही पक्षाचा विचार करत नाही, परंतु भगवान बाबाचा भक्त म्हणून या गडावर येतो आणि मी येत राहणार, 100% येत राहणार. गोपीनाथ मुंडे साहेब हयात असताना म्हणायचे, मला भगवान गडावरून दिल्ली दिसते. तुम्ही BRSचे मोठे नेते आहात, तुमच्या काय भावना आहेत? नाही, भगवान गडावरून दिल्ली दिसत होती साहेबांना, हे खरंच आहे. आणि भगवान गडाला, भगवान बाबाला एवढं म्हणायचे ते एकच म्हणायचे, भगवान बाबाच्या समाधीचं एकदा दर्शन घेतलं की वर्षभर माझं डोकं पॉवरफुल चालतं, माझा विचार तेवढा म्हणजे ताकदीने चालायचा, बुद्धी तेवढी तेज चालायची, म्हणून कंटिन्यू वर्षाला एकदा दोनदा तरी म्हणजे मुंडे साहेब भगवान गडावर येऊन समाधीचं दर्शन घ्यायचे, हे 100% सत्य आहे. तुमचाही काही दसरा मेळाव्याच्या निमित्ताने मेळावा घेण्याचा काही मानस वगैरे आहे का? आम्ही गेल्या वर्षी 5-10 हजार लोक घेऊन दर्शनला आलो होतो. आज मी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्पवृष्टी केली आणि भगवान बाबाच्या समाधीचं दर्शन घेऊन मी भगवान बाबाला सगळं घातलं आहे की पुढच्या वर्षीचा दसरा मेळावा भगवान गडाच्या पायथ्याला झाला पाहिजे ही ताकद तुम्ही द्यायची, असं मी भगवान बाबांना आज समाधीचं दर्शन घेऊन सगळं घातलेलं आहे.